विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे. माझ्या चेहऱ्यावरचा आनंद किंवा हा उत्साह, काही गोष्टी मला तुम्हाला एक्सप्लेन करायच्यात कशामुळे हा आनंद येतो. मी तुम्हाला सांगू का की मी तुमच्याप्रमाणे मी सुद्धा मोबाईलवर थोडा तरी वेळ घालवतोच बरं का मुलांनो. माझे काही फेवरेट चॅनल आहेत त्याच्यावरचं काय आलंय नवीन व्हिडिओ हे बघतोच. काल तुम्हाला हे चॅनल तर सगळ्यांना माहितीच आहे, द व्हायरल फीवर, आणि बऱ्याच जणांना माहीत पण आहे. म्हणजे तुमची सिरीज जी फेवरेट तुमची होती ती नाव तुम्ही कमेंटमध्ये मेन्शन करा की गेल्या वर्षी सुपरहिट वेब सिरीज होते. मग या चॅनलवर यावर्षी पण द ॲस्पिरंट, ओके प्रोनाउन्सिएशन करेक्ट आहे का बघा, ही वेब सिरीज त्यांनी लॉन्च केली 2 पार्ट. दुसरा पार्ट मला खरोखर खूप आवडला. मी तुम्हाला जस्ट 2 मिनिटं मी तुमची घेणार आहे. आता जी नवीन मुलं आहेत आपल्या सह्याद्री ट्युटोरियल्स या परिवारामध्ये, त्यांचं मी स्वागत करतोय आणि 2 गोष्टी मला सांगायच्या आहेत. हा सकाळचा 7 वाजता जो व्हिडिओ असतो ना बाळांनो, यात थोडं तर मी तुमच्याशी गप्पा मारतो, तुमचा वेळ घेतो, लक्षात घ्या. म्हणजे समजून घ्या मला एक प्रकारचं हा मोटिवेशनलच व्हिडिओ आहे किंवा थोड्याशा इन जनरल गप्पा होणार बरं का. त्यामुळे तुमचा टाइम वेस्ट नाही होत, लक्षात घ्या. आणि हे रोजचंच आपलं थोडंफार होणार आहे बरं का. मग वेळ न घालवता कालच्या एपिसोडमधलं थोडक्यात सांगतो. UPSCची तयारी करत असतात ती मुलं, एका क्लासमध्ये जॉईन झालेले असतात आणि क्लासचे शिक्षक त्यांना सांगतात की ते स्वतः UPSC क्लिअर नाही आहेत. 3 अटेम्प्ट ते फेल झाले, लक्षात घ्या. तिसऱ्या अटेम्प्टमध्ये त्यांनी प्रिलिम जी एक्झाम आहे ती क्लिअर केली, पण मेन्समध्ये नाही झालं. मग त्यांनी गिव्ह अप केलं, सोडून दिलं, हार मानली. ओके, मग त्या सिरियलमध्ये, त्या वेब सिरीजमध्ये ठीक आहे, एक मेन जो कॅरेक्टर आहे त्याचं म्हणणं काय असतं, तो क्लास सुटल्यावर बाकीच्या मित्रांशी काय म्हणतो, हा स्वतः फेल आहे, तो काय आम्हाला शिकवणार, मला हा क्लास सोडायचा, मला नको आहे क्लास. मी तुम्हाला खरं सांगू का, क्षणभर ते मी माझ्याशीच रिलेट करून बघितलं. मी तुम्हाला सांगू का, मी नेहमी मॅथ्समध्ये फेल व्हायचो. ओके, हां, आज मी तुम्हाला मॅथ्स शिकवतोय, फिजिक्स शिकवतोय, केमिस्ट्री, पण मला ना म्हणजे मी जेव्हा 12th मध्ये असताना कधी ह्या गोष्टी इझी नाही गेल्या, लक्षात घ्या. खूप अवघड गेल्या. अक्षरशः मी सुद्धा गिव्हअपच केलं होतं म्हणूया आपण. पण लास्ट मोमेंटला एक चांगला क्लास मिळाला, निदान 12वी पास झालो. सेकंड इयरला असताना अजून एक बेस्ट क्लास मिळाला, एक चांगले गुरु मिळाले, लक्षात घ्या बाळांनो. आणि तिथून माझं लाईफ चेंज झालं. म्हणजे एखाद्या गुरुचं महत्त्व काय आहे मला माहिती आहे, लक्षात घ्या. आणि कालची ती वेब सिरीज बघून अगदी तसंच वाटलं. पण होतं काय बघा, तो जो हिरो आहे म्हणूया आपण किंवा मेन कॅरेक्टर आहे, तो आईला आजार आहे, मग मला क्लास सोडावा लागणार, माझी फीज मला परत रिफंड करा, यासाठी खोटं कारण तयार करतो. पण त्याच वेळेला काय होतं, एक IAS ऑफिसर येतात त्याच क्लासमध्ये आणि त्या सांगतात मोटिवेशनल स्टोरी एक, आणि त्यांच्या यशाचं श्रेय त्या मॅडम त्याच सरांना देतात की जे स्वतः UPSC क्लिअर होऊ शकले नव्हते. मग तेव्हा जे मेन कॅरेक्टर आहे ते डिसिजन चेंज करतं, नाही मला हाच क्लास हवा आहे. तुम्हाला खरं सांगू का बाळांनो, माझं पण अगदी तसंच आहे. मी एकदम एक्स्ट्रा ऑर्डिनरी नाही आहे किंवा मी टॉपर नाही आहे कुठला, किंवा मी स्वतःच फेल होत होतो, पण आज मला जमतंय. याच्या पाठीमागं म्हणून माझं हार्डवर्क आहे आणि तुमचा सपोर्ट आहे, लक्षात घ्या. ओके, आता होतं काय बघा, दिवसभर मी बोललोय, आज सुद्धा दिवसभर मी क्रॅश कोर्स विषयी बोललोय. आता मला वेळ घालवायचा नाहीये, लक्षात घ्या. 20 तारखेला आपली टेस्ट आहे. ओके, आणि फोकस त्याच्यावरतीच हवाय. ओके, मग 4 ते 5 दिवस आहेत. आता जे काल जॉईन झालेत किंवा जे नवीन आहेत एकदम मुलं, ते म्हणतील कोणती टेस्ट आहे, तर आपला केमिस्ट्रीचा फुल लेंथ पेपर होणार आहे थिअरीसाठी आपल्या चॅनलवरती. एक लक्षात घ्या, तपासणं फार अवघड आहे, मी तुम्हाला अगोदर सांगितलं, पण आपण फुल एफर्ट्स घेऊया ना. किती अटेम्प्ट तुम्ही करू शकता हे बघा ना. आता होतं काय, आज काय करायचं मी तुम्हाला क्लिअर करतो. मी तुम्हाला सांगतो, तुम्ही आज काय करा, सगळे डिस्टिंग्विशचे क्वेश्चन स्वतःहून तुम्ही करा. म्हणजे कुठले डिस्टिंग्विश सांगा बघू, ऑर्डर ऑफ रिॲक्शन आणि मॉलिक्युलरिटी. ऑलमोस्ट महाराष्ट्राच्या प्रत्येक पेपरमध्ये हे आहे, लक्षात घ्या. ऑर्डर ऑफ रिॲक्शन आणि काय सांगा, मॉलिक्युलरिटी, बरोबर आहे. नेक्स्ट कुठला डिफरन्स आहे सांगा, लॅन्थेनाइड्स आणि ॲक्टिनाइड्स, बरोबर आहे. अल्कोहोल फिनॉल इथरमध्ये प्रायमरी अल्कोहोल, सेकंडरी अल्कोहोल, टर्शरी अल्कोहोल रिॲक्शन लिहायचे आहेत. अल्कोहोल आणि फिनॉलमध्ये पण डिफरन्स आहे. प्रायमरी, सेकंडरी, टर्शरी, अमाइन, त्यात हाइन्सबर्ग वगैरे या टेस्ट आहेत, लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला की नाही बघा, डिस्टिंग्विशचे जेवढे प्रश्न आहेत ना तेवढे करायचे आहेत. आणि पुन्हा रिक्वेस्ट करतोय तुम्हाला, कमेंट बॉक्स आहे आपल्यासाठी, तुम्ही इतरांना पण हेल्प करा. जेवढे क्वेश्चन आहेत त्याची लिस्ट तयार करा, आपण सगळे मिळून करू, बरोबर आहे. मग डिस्टिंग्विशचा एखादा प्रश्न येऊ शकतो. आता लॉज कुठले कुठले आहेत हे पण आजच फिनिश करण्याचा प्रयत्न करा, बरोबर आहे. आता होतं काय बघा, रिॲक्शन्स म्हटलं, आता होतं
रिॲक्शन्स म्हणले की आपल्याला काळजी वाटते, भीती वाटतेच बरं का बाळांनो. पण रिॲक्शन हा असा प्रकार आहे बरं का बाळांनो, इथं प्रॅक्टिस खूप गरजेची आहे. ओके, खूप प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. सतत रिॲक्टंट कोण आहे, कुणावर रिॲक्ट होतोय तो, प्रॉडक्ट काय असू शकेल, हे सगळं सतत विचार केला पाहिजे. एक जस्ट एक्झाम्पल बघूया आपण. मला सांगा, आता हा कार्बोनिल फंक्शनल ग्रुप आहे, बरोबर आहे. आता याची रिॲक्शन बघा, मी तुम्हाला होमवर्कच देतो या व्हिडिओमध्ये, लक्षात घ्या, करायचं तुम्हाला. ओके, आणि मी कुठलीही सिरीज थांबवणार नाही आहे. पण आता काय माहितीये का, रिॲक्शन सिरीज जास्त वेळ चालेल. ओके, न्यूमेरिकल सिरीज फिजिक्स मधली नाही, केमिस्ट्री मधली मी घेणार, लक्षात घ्या. आणि केमिस्ट्री नंतर आपण फिजिक्सचा पेपर जेव्हा ठेवणार आहे ना बाळांनो, त्यावेळेस मी तुम्हाला हेल्प नक्की करणार, लक्षात घ्या. बरं, इकडं बघा. आता हा जो कार्बोनिल फंक्शनल ग्रुप आहे त्याची रिॲक्शन मी कुणाबरोबर करतोय, नीट बघा बघू काय लिहिलंय हे मी. तुम्हाला तेच तर कळालं पाहिजे ना, कळालं पाहिजे, लक्षात घ्या. हे आहे हायड्रॉक्सिल अमाइन. या रिॲक्शन मध्ये वॉटर मॉलिक्यूल रिमूव्ह होईल, हा NOH ग्रुप इथं अटॅच होईल, मग तयार काय होईल, ऑक्झाईम. हे आलं पाहिजे तुम्हाला. ओके, आता एक लक्षात घ्या, हाच कार्बोनिल ग्रुप मी परत काढतोय आणि त्याची रिॲक्शन मी कशावर लिहितोय बघा, H2N, आणि पुढं परत NH2 लिहितोय. मग आता हे काय, हायड्राझाईन. मग तयार काय होणार, हायड्राझोन. पुन्हा वॉटर मॉलिक्यूल रिमूव्ह होणार, लक्षात घ्या, NH2 ग्रुप इथं आहे तसं अटॅच होणार. आता मी पुन्हा काय करतोय, लक्षात घ्या, पुन्हा कार्बोनिल फंक्शनल ग्रुप घेतोय, इथं H2N लिहिलोय मी, इथं NH, आणि इथं C6H5 बेन्झीन रिंग आहे. म्हणजे हे फिनिल हायड्राझाईन आहे. मग तयार काय होणार, फिनिल हायड्राझोन. तुमच्या लक्षात आलं का बघा. म्हणजे मी तुम्हाला हिंट काय दिली की तुम्ही टाईप लक्षात ठेवा ना. ओके, मग तुम्ही प्रॅक्टिस केलं तर ह्या गोष्टी पक्क्या लक्षात राहतील. आता आपण आणखीन एक रिॲक्शनचा विचार करूया बरं का. समजा आता फंक्शनल ग्रुप कुठला आहे सांगा, अल्कोहोल, OH ग्रुप आहे. आता मी इथं तुम्हाला कोणत्या कोणत्या रिॲक्शन देतोय बघा. एक रिॲक्शन आहे PCl3, एक रिॲक्शन आहे PCl5, एक आहे SOCl2, पुन्हा HCl आहे, पुन्हा HBr आहे, पुन्हा HI आहे. 6 वेगळ्या वेगळ्या रिॲक्शन आहेत, पण एंड प्रॉडक्ट एकच आहे, लक्षात घ्या. ह्या 2 रिॲक्शन वेगळ्या आहेत, तात्पुरतं ठेवतो बाजूला मी. बघा, ह्याच्यामध्ये Cl कसं तयार होईल, जेव्हा HBr रिॲक्ट होईल तेव्हा अल्किल ब्रोमाइड तयार होईल, HI ला आयोडाइड तयार होईल. पण मला सांगायचं आहे तुम्हाला, ही रिॲक्शन इम्पॉर्टंट आहे. आता अल्कोहोलची रिॲक्शन जेव्हा HCl बरोबर होते इन प्रेझेन्स ऑफ अनहायड्रस झिंक क्लोराइड, तर तो लुकास रिएजंट आहे. ते आठवलं की पटकन आठवलं पाहिजे की ती रिॲक्शन प्रायमरी, सेकंडरी, टर्शियरला डिस्टिंग्विश करू शकते. इझिली रिॲक्ट कोण होतं, लगेच ती टर्बिडिटी क्रिएट कुणाबरोबर होते, प्रायमरी, सेकंडरी, टर्शियरी, हुडका ना. आणि तोच तुमचा होमवर्क आहे, हेच आपल्याला करायचं आहे, लक्षात घ्या. ओके, म्हणजे रिॲक्शन सिरीज म्हणजे तुमच्या लक्षात आलं का. आता महत्त्वाचं काय तुम्हाला क्लिअरली सांगतो की लास्ट लेक्चर बाळांनो आपल्या चॅनलवर जे लेक्चर झालेलं होतं, मी तुम्हाला जमलं तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक प्रोव्हाइड करेन. मला खूप आनंद होतोय की त्या व्हिडिओच्या खाली प्रचंड कॉमेंट होते आणि मी फक्त एक रिक्वेस्ट केली होती मुलांना की नेम रिॲक्शन आहेत त्यांची नावं लिहा, इतरांना हेल्प करा. 32 ते 40 रिॲक्शन. बरीच मुलं अशी होती की त्यांनी लिस्ट विथ पेज नंबर दिलं होतं की ते पुस्तकात कुठल्या पेजवर आहे. मग किती छान आहे. होतं काय सांगू का बाळांनो, प्रामाणिकपणे मी तुम्हाला सांगतो की कॉमेंट सेक्शनमध्ये निगेटिव्ह कॉमेंट असतात हजारात 1-2. इग्नोर करा, मी करतोय तुम्ही पण करा, त्यांना रिप्लाय देऊ नका. ती वेगळ्या प्रवृत्तीची लोक असतात, दुर्लक्ष करायचं आहे आपल्याला. ओके, काहीही म्हणू देत मला, काहीही कॉमेंट करू देत, माझं काम मी थांबवणार नाही. एवढ्या रात्री किंवा एवढ्या उशिरा दिवसभर एवढे कॉल हे करून मी बोलतोय आणि तुम्हाला मी कधीही वाऱ्यावर सोडणार नाही म्हणूया आपण. मी तुमच्या मदतीला आहे का, कारण तुम्हाला माझं शिकवलेलं आवडतंय, तुमचे कॉल येत आहेत, तुम्ही जे आनंदात माझ्याशी बोलताय ना, तुम्हाला आवडतंय. ओके, बरं, मग आज तुम्ही सगळ्या करणार डिस्टिंग्विशचे प्रश्न, रिॲक्शनची बऱ्यापैकी प्रॅक्टिस करणार, मी होमवर्क देतोय तो. बरं, एवढेही केलं तरी रिॲक्शन नाही जमत, मला माहिती आहे, बघितलंय मी, मुलांना नाही होत. मग अशा वेळेस पहिली गोष्ट, जमलं तर फिनॉल आणि ग्लुकोज करायचं रे बाळांनो. बरं, आता करायचं कसं तुम्हाला मी क्लिअरली सांगू का. मी लक्षात काय ठेवतोय बघा की ग्लुकोजच्या 2च प्रिपरेशन रिॲक्शन आहेत आणि 6 प्रॉपर्टीज आहेत. हे मला कुठले आहेत मग हे आठवलं पाहिजे. मग एक तर शुगर, केन शुगर किंवा सुक्रोज म्हणूया आपण, नाही दुसरं काय सांगा, स्टार्च. ओके, मग मला हे लक्षात पाहिजे की ग्लुकोजच्या प्रिपरेशन शुगर किंवा स्टार्च.
दोघांचं हायड्रोलिसिस करायचं आहे, इन प्रेझेन्स ऑफ ऍसिड असणार आहे आणि प्रॉडक्ट कुठला तयार होणार आहे सांगा, C6H12O6 म्हणजे ग्लुकोज. बरं, त्याच्या रिॲक्शन 6 आहेत. कोणत्या कोणत्या रिॲक्शन्स आहेत लक्षात घ्या. इन प्रेझेन्स ऑफ HI. या रिॲक्शन म्हणजे नक्की काय सांगू का, की ह्या ग्लुकोजचं स्ट्रक्चर डिटरमाइन करण्यासाठीच आहेत ते. HI बरोबर रिॲक्शन झालं की एन हेक्झेन म्हणजे स्ट्रेट चेन असणार आहे, सायक्लिक नाही आहे, बरोबर आहे. पण काही रिॲक्शन मध्ये ते कन्फ्युजन होतं, याचा अर्थ ग्लुकोजचं सायक्लिक पण स्ट्रक्चर असणार आहे. आलं का लक्षात. बरं, बाकीच्या कुठल्या रिॲक्शन्स आहेत रे ग्लुकोजच्या. आता काय लिहिलंय वाचा बघू मी. H2N आणि OH. आठवतंय का, मगाशी व्हिडिओमध्ये सांगितलेलं मी. हायड्रॉक्सिल अमाइन. H2 आणि ग्लुकोज मधला तो कार्बोनिल मधला O रिमूव्ह झाला की ग्लुकॉक्झाईम तयार होईल, बरोबर सांगा. त्याच्यानंतर त्याचं ऑक्सिडेशनचे 2 रिॲक्शन आहेत, ब्रोमीन वॉटर बरोबर ऑक्सिडेशन आणि HNO3 बरोबर. मग ते ग्लुकॉनिक ऍसिड, सॅकॅरिक ऍसिड झाल्या का, 4 रिॲक्शन झाल्या. अजून तुम्हाला मी सांगू का, लक्षात घ्या बघा, HCN बरोबर रिॲक्शन आहे, ग्लुकोसायनोहायड्रेन आणि ऍसिटिक अनहायड्राइड बरोबर सुद्धा रिॲक्शन आहे, त्यात ग्लुकोज पेंटा ऍसिटेट. आणि ही रिॲक्शन काय इंडिकेट करते की ग्लुकोज मध्ये OH ग्रुप किती आहेत ते 5 OH ग्रुप आहेत. ते या रिॲक्शन कळतं की याचे किती मोल लागले ग्लुकोजवर रिॲक्ट व्हायला. म्हणजे तुमच्या लक्षात आलं का, रिॲक्शन म्हणजे कसं आहे माहिती का बाळांनो, अंडरस्टँड पाहिजे की कशासाठी रिॲक्शन आहेत. ग्लुकोजचं स्ट्रक्चर ट्रीटमेंट करण्यासाठी. किती रिॲक्शन आहेत, 6 तर रिॲक्शन आहेत आणि 2 केमिकल म्हणजे 2 प्रिपरेशन रिॲक्शन आहेत, झाले की 8. म्हणजे मुद्दा असा आहे, मी काय करतोय की बघा प्लेलिस्ट तर आहे बाळांनो तयार. कुठले माहिती आहे का, आता केमिकल कायनेटिक्सचे आहे, इलेक्ट्रोकेमिस्ट्री, सोल्युशन, ऑलमोस्ट सगळे सॉलिड स्टेट पासून सगळे. एखादा दुसरा टॉपिक चुकून राहिला असेल तो पण या 4-5 मी कव्हर करतो ना. आणि माझं असं टार्गेट करतो, दुपारी कुठलं लेक्चर हवं आहे मला तर असं वाटतंय. पुन्हा तुम्ही जमलं तर माझा नंबर तुमच्याकडे आहे बाळांनो, त्या नंबरवर तुमचे प्रिलिमचे पेपर शेअर करा, तेच मी सॉल्व करून घेईन. त्यातले न्यूमेरिकल्स, त्यातले रिॲक्शन, वेगळं काय येणार आहे परीक्षेत हे सोडून काही येणार नाही, लक्षात घ्या. ओके. आणि क्रॅश कोर्सला जो अतिशय बेस्ट प्रतिसाद मिळाला तुम्हाला, मला मिळाला तुमच्याकडून, त्याच्याबद्दल पुन्हा आभार मानतो. आणि कितीही थकलो तरी प्रत्येक वेळेस जेव्हा मुलगा म्हणतो ना की सर तुमच्याशी 2 शब्द बोलायचे आहेत किंवा तुमचा व्हिडिओ खूप आवडतात, किंवा एखादी आई किंवा एखादे पप्पा बोलतात माझ्याशी किंवा आमचा मुलगा दिवसभर तुमचे व्हिडिओ बघून अभ्यास करत असतो ना, तिथं तो आनंद वेगळाच आहे, लक्षात घ्या. ओके. मग विद्यार्थी मित्रांनो, सपोर्ट असाच राहू देत. बेस्ट ऑफ लक. धन्यवाद.